बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. कणकवली आचरा रोड येथे चोरट्याने धुमाकूळ घातला आहे. तब्बल 6 ते 7 दुकानं चोरट्यांनी फोडलेली आहेत. एकंदरीत पहाटेच्या सुमारास ही घटना घडलेली आहे आणि यामध्ये किराणा मालाचे दुकान असेल, मेडिकल आहे, त्यानंतर इलेक्ट्रिक दुकान आहे, पूजेचं साहित्याचं दुकान आहे, अशी मिळून 6 ते 7 दुकानं पोलिसांनी म्हणजे चोरट्यांनी फोडली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले, घटनेची माहिती देखील घेत आहेत, पण धाडसी चोरी मानली जाते आहे आणि एक जण रात्रीच्या CCTVच्या कॅमेऱ्यामध्ये कैद देखील झालेला आहे. काही ठिकाणी दुकानांचे जे CCTV कॅमेरे आहेत ते कॅमेरे इथे लावण्यात त्यांचे तपास पोलीस करत आहेत. एकंदरीत या धाडसी चोरीमध्ये मुळे कणकवलीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तब्बल कणकवली बस स्थानकाच्या बाजूलाच असलेली ह्या आचारा रोडवर ही चोरी केल्याने म्हणजे नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण झालेलं आहे.
आणि 6 ते 7 दुकानं एकाच वेळी फोडल्याने यामध्ये नेमके किती मुद्देमाल गेला, चोरी कुठे झाली, काय मुद्देमाल गेला, कितीचा मुद्देमाल गेला ह्याचा पोलीस तपास घेत आहेत. पण एकंदरीत आता हे चोर आहेत ते पकडण्याचं पोलिसांसमोर आव्हान निर्माण झालेलं आहे. उमेश कुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली.